नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम हॉल या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाशी संबंधित 3 महत्त्वाच्या न्यूज आपल्याकडे आहेत। वेळापत्रकाबाबत, तुमच्या परीक्षांच्या अपकमिंग, जर तुम्ही आवेदनपत्र भरले नसेल तर त्याच्या अंतिम डेट बाबत आणि फीस भरण्याबाबत, मग ती महाविद्यालयाची फीस असेल किंवा परीक्षा फी असेल, तर जेवढं काही याच्यामध्ये सांगितलेलं आहे, जे परिपत्रक आहे ते सर्व इथे एक्सप्लेन करणारे शॉर्टमध्ये। व्हिडिओ हा एंड पर्यंत पहा। चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा। सो लेट्स बिगिन। तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण परीक्षांच्या वेळापत्रकाबाबत बोलू। तर तुम्ही जसं स्क्रीनवर पाहू शकता, BA 3rd सेमिस्टर चे जे वेळापत्रक आहे ते आलेले आहे। अशा प्रकारचे जे अपकमिंग तुमच्या जे एक्झाम्स असतील आपापल्या स्ट्रीमच्या, त्यात प्रत्येकाचे वेळापत्रक SGBAU.ac.in अमरावती विद्यापीठाच्या ऑफिशियल साईटवर वेळापत्रक जाहीर होत आहेत, झालेले आहेत। तुम्ही जाऊन हे पाहू शकता। मी याच्या ऑलरेडी सांगितलेलं आहे कशा प्रकारे वेळापत्रक पाहिजे आहे। जर नसेल माहित तर इंस्टाग्रामवर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, तिथे आम्ही तुम्हाला ट्युटोरियल पूर्ण प्रोव्हाइड करू। तर हे होतं वेळापत्रकाबाबत। दुसरं आहे फी भरण्याबाबत। तर बघा, विद्यापीठाने क्लिअरली सांगितलेलं आहे की फी बाबत कोणत्याही विद्यार्थ्याला एक प्रकारे फोर्स केला जाऊ नये। जी ही विद्यार्थ्यांची फी असेल, महाविद्यालयीन फीस किंवा इतर फी, तर ती फी जी आहे ती टप्प्याटप्प्याने महाविद्यालयाने विद्यार्थ्यांकडून घ्यावी। कोणत्याही विद्यार्थ्यांना याच्यासाठी फोर्स करू नये आणि फीच्या बाबतीमुळे कोणताही विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहू नये, त्याची परीक्षा एक प्रकारे मुकली जाऊ नये, हे सर्व याच्यामध्ये क्लिअरली सांगण्यात आलेलं आहे या परिपत्रकामध्ये। जर असं झालं तर याला सर्वस्वी जबाबदार हे महाविद्यालय राहील, असं हे परिपत्रक आहे। तर फी बाबतीत खूप चांगली न्यूज आहे। टप्प्याटप्प्याने तुम्ही फी भरू शकता, असा याच्यामध्ये निर्देश दिलेला आहे। आणि तिसरी आणि लास्ट न्यूज म्हणजे हिवाळी 2021 परीक्षेसाठी तुम्ही अद्यापही जर आवेदनपत्र भरले नसतील, सादर केलेले नसतील, तर त्याच्या बाबतीत आहे की तुम्हाला 20 तारखेपर्यंत, 20 जानेवारी 2022 पर्यंत वेळ दिलेला आहे, अंतिम वेळ आहे। तुम्हाला जे आवेदनपत्र आहे त्याच्याबाबत जी फीस आहे ती भरण्यास सांगितलेली आहे। फीस ऑनलाईन तुम्ही भरू शकता, त्याचबरोबर जे आवेदनपत्र वगैरे भरून जी बाकीची प्रोसिजर आहे ती सर्व काही ऑफलाईन करू शकता। पण 20 तारीख जी आहे ती लास्ट आवेदनपत्रासाठी दिलेली आहे। तर अशा प्रकारच्या 3 न्यूज आय थिंक तुम्हाला समजल्या असतील। तुम्हाला जे हे परिपत्रक जर पाहिजे असतील तीनही, किंवा जे टाइम टेबल आहे ते पाहिजे असेल, तर इंस्टाग्रामवर आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता। हँडल आहे एक्झाम हॉल 5। आय होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल। प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा इतरांबरोबर, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा। त्यावेळेसच तुम्हाला अपकमिंग व्हिडिओची नोटिफिकेशन हे मिळत राहतील। सो थँक्स फॉर वॉचिंग।